मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पहा. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल हा व्हिडिओ काय? हा व्हिडिओ जम्मू काश्मीरचा आहे. तिथं माता वैष्णोदेवी मेडिकल कॉलेज ची मान्यता रद्द केल्यामुळे भाजपचे कार्यकर्ते तिथं डान्स करतायत, नाचतायत. पण मित्रांनो, खरं सांगायचं एवढंच आहे मला, दुसऱ्या देशामध्ये जर मेडिकल कॉलेज आला तर लोक जश्न करतात, डान्स करतात, खुशा मनवतात. पण फक्त आपला देश असा आहे जिथं मेडिकल कॉलेज ची मान्यता रद्द झाल्यामुळे लोक डान्स करतायत. लोकांना बेशिस्त ठेवण्याची, लोकांना एज्युकेशन पासून वंचित ठेवण्याचा हा पूर्ण काम भाजपाने केलेला आहे आणि त्याचा ते जश्न देखील मनवतायत.